नातेपुते पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार मदतनीस नवनाथ बापू मानी यांची खातेनिहाय चौकशी करून कार्यवाही करण्याची मागणी युवराज रणदिवे यांनी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना केली आहे. मौजे नातेपुते पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार मदतनीस म्हणून काम पाहणारे नवनाथ बापू माने 850 यांनी 4 ऑगस्ट रोजी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये मला एंट्री गाडीचा ड्रायव्हर दाखवले आहे. सदर प्रकरणी मी त्या ठिकाणी प्रकरण मिटवण्यासाठी गेलो होतो. माझ्या ओळखीचे नातेपुते पोलीस स्टेशनचे नवनाथ बापू माने बीट अंमलदार यांनी 1 लाख रुपयांची मागणी केली. आम्हाला त्यांना पैसे देण्याची इच्छा नसल्याने मी त्या ठिकाणावरून घरी आलो. त्यानंतर गाडीचा ड्रायव्हरसह त्यांनी इंट्रा गाडी पोलीस स्टेशन नातेपुते या ठिकाणी घेऊन गेले. या प्रकरणामध्ये माझा कोणताही संबंध नसताना मला दोषी ठरवले व माझ्यावरती पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 नुसार 159 व भारतीय दंडसंहिता 1860 नुसार 379 गुन्हा दाखल केला व त्या गाडीतून उतरून पळून गेल्याचा माझ्यावर खोटा आरोप केला आहे. मला एंट्री गाडी चालवता येत नाही, माझ्याजवळ लायसनही नाही, तरी माझ्यावर खोटा आरोप केला आहे. सदर बीट अंमलदार मदतनीस नवनाथ बापू माने हे राजकारणी असून मला या प्रकरणात अडकवले आहे. तरी या प्रकरणामधील नवनाथ बापू माने व कृष्णा सोपान हंगे हे दोघे जण नाईट राऊंडसाठी आलेच नव्हते, मोटरसायकलवर होते. ते फोन शिरस मार्गे मेडद या ठिकाणी राहत असून घरी निघाले होते. तरी या प्रकरणातील नवनाथ माने कृष्णा हंगे यांची खात्यनिहाय चौकशी करून योग्य ती कारवाई करावी व मला व माझ्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा. अन्यथा 2 ऑक्टोबर 2021 रोजी मी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण या कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे, असे निवेदन युवराज सुखदेव रणदिवे यांनी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना दिले आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सचिन रणदिवे.